आज या देशातील शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे आपल्या सर्वांना माहिती आहे। आज 50 वर्षानंतर, स्वातंत्र्याच्या 50 वर्षानंतर आज हा शेतकरी सामाजिक तुलनेत कुठेही प्रगती करू शकला नाही। तो दारिद्र्य रेषेच्या खाली जीवन जगतोय असं जर म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही। अनेक शेतकरी आपला शेतीचा व्यवसाय सोडून इतर व्यवसायाकडे वळले आहेत। ही स्थिती आहे आणि म्हणून या शेतकऱ्याची ही स्थिती का झाली आहे यावर संशोधन व्हायला पाहिजे आणि त्याकरता अशा तऱ्हेच्या विषयावर या शेतकऱ्यावरची ही पाळी का येते या बाबतीमध्ये शासनाने लक्ष घालण्याची गरज आहे। महाराष्ट्र मंत्रिमंडळातील ज्येष्ठ लोक या ठिकाणी उपस्थित असताना मी त्यांना एवढीच विनंती करेन की हे सर्व प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचे आणि तीव्रतेचे प्रश्न आहेत। त्या प्रश्नामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं आणि येथील शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा।